आंबेगे गावचे सुपुत्र माननीय मधुकर गोविंद पाटील यांची गोकुळ दूध संघातून सेवानिवृत्ती झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा। जसे दुधाचे आणि साखरेचे नाते घट्ट असते तसेच तुमचे आणि दूध संघाचे नाते अतूट राहिले आहे। आयुष्याच्या या नवीन पर्वात तुम्हाला उत्तम आरोग्य, सुख आणि समाधान लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना। शुभेच्छुक समस्त पाटील परिवार, दिंडनेरली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर। नमस्कार। श्री मी मधुकर गोविंद पाटील, मुक्काम पोस्ट दिंडनेरली, तालुका करवीर। माझी नोकरी कोल्हापूर जिल्हा दूध संघामध्ये गेली 40 वर्ष अगदी सातत्यानं मी काम केलेलं आहे आणि या गोकुळ परिवारामुळेच आमचा जो काय परिवार संसार जे चालला होता या गोकुळ परिवारामुळे चांगला चाललेला आहे। तसेच लाखो शेतकऱ्यांचं जीवन असलेला हा गोकुळ महासंघ, गोकुळ दूध महापूर योजना ज्या चुयेकर साहेबांनी स्थापन केली, त्या दूध संघावर आज 6 लाख शेतकऱ्यांचं जीवन अवलंबून आहे आणि 6 लाख कुटुंबाचं जीवन या कोल्हापूर जिल्हा दूध संघावर अवलंबून असल्यानं या दूध संघाची वाटचाल चांगल्या तऱ्हेनं महाराष्ट्रामध्ये, राज्यभर, देशभर चाललेली आहे। यासाठी सर्वच कर्मचाऱ्यांचं योगदान, अधिकाऱ्यांचं योगदान, सर्वांचंच योगदान असल्यामुळं हा दूध महापौर योजना कोल्हापूर जिल्हा दूध संघ गोकुळ आज राज्यभर अगदी समृद्धतेने नटलेला आहे असं मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे। आणि निश्चितपणानं माझ्या पाठीमागे असणारे माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद, अधिकाऱ्यांचे आशीर्वाद, कर्मचाऱ्यांचे आशीर्वाद सातत्यानं गेली 40 वर्षे मला मिळाल्यामुळं, त्यांच्या पाठबळामुळंच मी आज 40 वर्ष निस्वार्थीपणे कुठल्याही पद्धतीचे हे करता गैरहजर वगैरे कुठलीही दांडी वगैरे न मरता 40 वर्षे सातत्यानं नोकरी केली। हाच मला आज सेवानिवृत्ती होत असताना आनंद मिळतो आहे। याचाच खरोखरच मला आज आनंद झालेला आहे। ज्यांनी मला आयुष्याची भाकरी दिली ते म्हणजे आमचे ए.वाय. पाटील माकवेकर, पंचायत समिती कागल आणि बी.के. माकवेकर साहेब यांनी मला नोकरीची संधी गोकुळमध्ये दिलेली आहे। त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी निश्चितपणानं जाहीर मनपूर्वक असं त्यांचं आभार मानतो आहे। आणि तसेच मला माझ्या सेवानिवृत्तीसाठी माझे कुटुंबीय, माझे आईवडील, माझी पत्नी, माझे सर्व नातेवाईक यांनी अधिकारी मंडळ या सर्वांनी मला निवृत्तीसाठी शुभेच्छा दिल्या। त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।